झी मराठी, चर्चाही होणारच। रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष तसेच खासदार धैर्यशील माने यांचे कट्टर समर्थक अविनाश बनगे यांनी आज अधिकृतपणे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला। अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत कार्यकर्ते, पदाधिकारी, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी परिसरात उत्साहाचं वातावरण दिसून आलं। अविनाश बनगे सामाजिक कार्यात सक्रिय असून लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी त्यांनी तालुका पातळीवर महत्त्वपूर्ण योगदान दिलंय। अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना अविनाश बनगे म्हणाले, रुकडी मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न, महिलांचं सक्षमीकरण, युवकांचे रोजगार आणि गावातील मूलभूत सुविधा या माझ्या प्राधान्यक्रमात असतील। खासदार धैर्यशील माने यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाची घोडदौड सुरू ठेवणार आहे। त्यांच्या उमेदवारीमुळे रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातील राजकीय समीकरणांमध्ये चांगलीच रंगत येण्याची शक्यता व्यक्त केली जाते। कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगेंसह कॅमेरामन अतुल कसबेकर, भिंडवडे।